शांत निवांत शिशिर सरला, सळसळता हिरवा वसंत आला, कोकिळेच्या सुरासोबत चैत्र पाडवा दारी आला. हे नवीन वर्ष आपणा सर्वांना सुख, समृद्धी, आनंद, समाधान, आरोग्य आणि उत्तुंग यशाचे जाओ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज आपणा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी अनामिका मराठे. आज आपण पर्स मधला पुढचा भाग शिकणार आहोत. स्लिंग बॅग कशी तयार करायची. मी इथे हे एक सॅम्पल तुम्हाला दाखवत आहे या पद्धतीचं. तर यात मी लेदर आणि फॅब्रिक असं यूज केलेलं आहे. तर आपण जो भाग घेणार आहोत तो फक्त फॅब्रिकचा घेणार आहोत. तर फॅब्रिकमध्ये स्लिंग बॅग कशी तयार करायची ते आज आपण बघूया. आज आपण पर्स मधला आपला पुढचा भाग बघणार आहोत, स्लिंग बॅग कशी बनवायची. तर त्यासाठी मी इथे ह्या 2 स्ट्रीप घेतलेल्या आहेत 10 इंचाच्या, रनर घेतलेले आहेत, बेल्ट घेतलेला आहे 24 इंचाचा, हा एक कापड घेतलेला आहे 10 बाय 15 इंचाचा फ्रंट साईडसाठी, आणि हा एक कापड घेतलेला आहे. तर हा आपण नंतर कट करून घेणार आहोत. त्याचप्रमाणे आपल्याला स्पंज आणि रबर पॅड लागणार आहे, तर ते आपण घेणार आहोत, आणि झिप घेतलेली आहे. तर आता आपण याचं कटिंग कसं करायचं ते बघूया. कापडाची रुंदी आपण 15 इंच घेतलेली आहे. तर ह्या कापडाच्या दोन्ही बाजूंना आपण 2.5 इंचाचं मार्किंग करून घेणार आहोत. आपण जे 2.5 इंचाचं मार्किंग केलेलं आहे त्याच्या पुढे आणखी अर्धा इंचाचं एक मार्किंग करून आपण जी प्लीटसाठी घेतलेली पट्टी आहे ती त्या मार्किंगवर ठेवायची आहे. आपण हे जे 2.5 इंचाचं मार्किंग करून घेतलेलं आहे ह्या मार्किंगला दोन्ही बाजूंनी धरून हा कापड फोल्ड करून प्लीट्सला घेतलेल्या कापडावर ठेवायचा आहे, आणि याला आता आपण पिनअप करून घेऊया. याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या बाजूला पण प्लेट्स टाकणार आहोत. अर्धा इंचाचा फोल्ड घेऊन प्लेट्स टाकायची आहे. फोल्ड करून पिनअप करून घ्यायचे आहे. हे बघा, या पद्धतीने आपण पट्टीच्या दोन्ही बाजूंनी प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत. अशाच पद्धतीने आता दुसऱ्या बाजूच्या पण प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत, आणि ह्या प्लेट्सवर इथे आपण शिलाई टाकून घेणार आहोत. एका बाजूच्या आपल्या प्लेट्स शिवून झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूच्या पण प्लेट्स आपण शिवून घ्यायच्या आहेत. हे बघा, इथे आपण दोन्ही बाजूंना 2-2 असे 4 प्लेट्स टाकून घेतलेले आहेत. बॅगेचा पुढचा कापड हा आता बॅग शिवण्यासाठी आपला तयार झालेला आहे. आपला हा पुढचा कापड 8.5 बाय 10 इंचाचा तयार झालेला आहे, आणि त्याच मापाचा आता आपण मागचा कापड पण कापून घेणार आहोत. इथे आपण कापडाच्या मापानुसार पुढचा आणि मागच्या दोन्ही कापडांचा स्पंज कापून घेत आहोत. आपला बॅगेचा हा जो पुढचा भाग आहे याला आपण पॅटर्न तयार करून घेतलेला आहे, आणि तो जरा थिक झालेला आहे. तर त्यामुळे इथे आपण ह्या पार्टला पेपर वापरू शकत नाही, पण आपल्या बॅगेचा जो मागचा भाग आहे त्याला आपण पेपर लावणार आहोत. हे आपण कापडाच्या मापानुसार प्रत्येक भागासाठी डबल लाइनिंग कापून घेतलेली आहे. रुंदीला आपण 8.5 इंचाचा कापड घेतलेला आहे. तर आपल्याला वरची झिप जी आहे ती 7.5 इंचाची लागणार आहे. कापडाच्या दोन्ही बाजूला अर्धा इंच सोडून आपण ही झिप लावणार आहोत. दुसरी झिप आपण पॉकेटसाठी घेत आहोत. ती 8.5 इंचाची झिप आहे. झिपमधून रनर निघायला नको म्हणून तुम्ही सुईद्वाराने शिवून घेऊ शकता किंवा मशीनवर टोक शिवून घेऊ शकता.
झिपचे दोन्ही बाजूचे टोकं क्लोज करण्यासाठी आपण 4 बाय 3 सेंटीमीटरचे 2 पट्ट्या घेतलेल्या आहेत. कापड या पद्धतीने फोल्ड करून झिपचे टोक त्या फोल्डमध्ये ठेवून दोन्ही बाजूचे टोकं या पद्धतीने व्यवस्थित शिवून घ्यायचे आहेत. इथे आपण हा एक सेट तयार करून घेतलेला आहे, ज्यात आपण मेन कापड, स्पंज आणि एक लाइनिंग घेतलेला आहे आणि याचे तिन्ही बाजू आपण शिवून घेणार आहोत आणि एक बाजू आपण मोकळी ठेवणार आहोत. इथे आपण बॅगेच्या पुढच्या भागाचे तीनही बाजू शिवून घेतलेले आहेत. बॅगेचा हा मागचा भाग आहे. या मागच्या भागावर आता वरून आपण इथे 4 इंचावर हे मार्किंग करून घेतलेलं आहे आणि असंच मार्किंग आपल्याला लाइनिंगवर पण करून घ्यायचं आहे आणि मार्किंग केलेल्या ठिकाणी आपण हे कट करून घेणार आहोत. आता आपण पॉकेटचा साईजचा स्पंज आणि लाइनिंग कट करून घेणार आहोत. पॉकेटचा भाग आपण कट करून घेतलेला आहे. हा आपला पॉकेटचा सेट तयार झालेला आहे. ही पॉकेटच्या साईजची आपण एक झिप घेतलेली आहे आणि या दोन्ही भागांना आपण आधी एका बाजूने शिवून घ्यायचं आहे. या पद्धतीने झिप सेट करून ती आता आपण शिवून घेणार आहोत. एका भागाला झिप आपली लावून झालेली आहे आणि ह्या झिपची शिलाई दिसू नये आणि फिनिशिंग व्यवस्थित यावं म्हणून आपण दुसरं आणखी एक अस्तर घेतलेलं आहे. ते अस्तर आपण झिपवर ठेवून ते लावून घेणार आहोत. हा वरचा कापड व्यवस्थित झिपवर सेट करून इथे आपण टॉप स्टिच टाकून घेणार आहोत. आतल्या बाजूने हे फिनिशिंग असं दिसायला हवं. बघा, इथे आपण ही टॉप स्टिच टाकून घेतलेली आहे आणि यातलं फिनिशिंग पण खूप सुंदर आलेलं आहे. आणि आता आपण हा पॉकेटचा भाग झिपला जोडून घेणार आहोत. हा वरचा भाग झिपला जोडण्याआधी वरचा आणि खालचा दोन्ही भागांच्या ज्या लाईन्स आहेत त्या व्यवस्थित एकमेकांना मॅच होतील या पद्धतीनेच ते झिपला लावला गेलं पाहिजे. बॅग शिवताना ह्या छोट्या छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात फिनिशिंगसाठी. डिझाईन व्यवस्थित मॅच करून जोडणं हा एक फिनिशिंगचाच भाग आहे. आता आपण हा पॉकेटचा वरचा भाग शिवून घेऊया. हे बघा, इथे आपण हा पॉकेटचा वरचा आणि खालचा भाग शिवून घेतलेला आहे आणि ह्याच्या लाईन्स पण व्यवस्थित एकमेकांना मॅच होत आहेत. आणि आता आपण ह्या वरच्या भागाचं राहिलेलं अस्तर जोडून घेऊया. इथे आपण वरच्या आणि खालच्या दोन्ही भागांना डबल अस्तर लावून घेतलेलं आहे. आणि आता आपण वरच्या भागाला सुद्धा टॉप स्टिच टाकून घेऊ. आता ह्या वरच्या भागाला आपल्याला झिप लावायची आहे, पण झिप लावण्यापूर्वी आपण त्यात आधी फोमशीट टाकणार आहोत. फोमशीट टाकून पिनअप करून घ्यायची आहे आणि सगळ्यात पहिले बेल्ट आपण लावून घेणार आहोत. झिप लावण्यापूर्वी पण आपण आधी बेल्ट लावून घ्यायचा आहे. हा मी 24 इंच लांबीचा बेल्ट घेतलेला आहे. हा आपण बॅगेचा मागचा जो भाग आहे त्याला आपण हा बेल्ट लावणार आहोत. साधारणपणे 1 ते 1.5 सेंटीमीटर अंतर ठेवून बेल्ट आपण शिवून घ्यायचा आहे दोन्ही बाजूंनी. एका बाजूचा बेल्ट हा आपण शिवून घेतलेला आहे बघा. दुसऱ्या बाजूचा बेल्ट शिवताना सेंटरला हा बेल्ट या पद्धतीने आला पाहिजे आणि त्यानंतर तो दुसरीकडे फिक्स करायचा आहे. हे बघा, इथे आपण हे बेल्ट लावून घेतलेले आहेत आणि आता आपण यावर झिप लावणार आहोत.
अस्तर आपण ह्या झिपवर ठेवून हे शिवून घ्यायचं आहे. आणि इथे आता आपण याच्यावर टॉप स्टिच टाकून घेणार आहोत. हे बघा, इथे हे आपलं लायनिंग लावून झालेलं आहे आणि टॉप स्टिच पण टाकून झालेली आहे. हा आपला बॅक पॉकेट तयार झालेला आहे. आणि आता आपण बॅगेचा पुढचा भाग जो आहे तो जोडून घेणार आहोत. हा पुढचा भाग आपण इथे लावून घेतलेला आहे आणि याला आता आपण जे डबल अस्तर घेतलेलं आहे ते आता लावून घेणार आहोत. हे बघा, इथे आपण हे अस्तर लावून घेतलेलं आहे आणि दोन्ही बाजूंचं फिनिशिंग बघा खूप सुंदर आलेलं आहे. एकदम प्लेन आलेलं आहे फिनिशिंग. आणि आता आपण ह्या पुढच्या भागाला पण टॉप स्टिच टाकून घेऊया. इथे आपण बॅगेचे हे दोन्ही भाग व्यवस्थितपणे जोडून घेतलेले आहेत. आणि आता आपण पर्सचे हे दोन्ही भाग जोडण्यापूर्वी त्यात आपण फोम शीट घालणार आहोत. तर पुढचा जो भाग आहे त्यात आपण 7 बाय 7.5 इंचाचा फोम शीट टाकत आहोत. फोम सरकू नये म्हणून हे व्यवस्थित पिनअप करून घ्यायचे आहे शिवण्यापूर्वी. आणि आता आपण ह्या पुढच्या भागाच्या ह्या तिन्ही बाजू शिवून घ्यायच्या आहेत. हे बघा, पुढच्या भागात आपण फोम टाकून तिन्ही बाजू शिवून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण मागचा जो भाग आहे पॉकेटचा, तर त्यात आता आपण फोम टाकून त्याच्याही तिन्ही बाजू शिवून घेणार आहोत. इथे मी हा पॉकेटसाठी 3 बाय 7 इंचाचा फोम घेतलेला आहे. वरच्या पॉकेटच्या भागात आपण ऑलरेडी एक फोम टाकलेला आहे आणि हा फोम आता आपण खालच्या भागात टाकणार आहोत. आणि हा पण भाग तिन्ही बाजूंनी पिनअप करून शिवून घ्यायचा आहे. बॅगेची मागची आणि पुढची बाजू शिवून घेतलेली आहे. आणि ह्या प्लीट्स ज्या आपल्या शिवून झालेल्या आहेत ह्या बघा खूपच सुंदर आलेल्या आहेत आणि खूप छान दिसत आहेत ह्या प्लीट्स. आणि मागे आपण याला पॉकेट घेतलेलं आहे. तर आता आपण याला आतल्या बाजूने शिवून घेऊया. आतल्या बाजूने शिवताना ही झिप उघडून हा बेल्ट बाहेर काढून घ्यायचा आहे आणि झिप पण जरा उभी ठेवायची जेणेकरून आपल्याला उलटवता आलं पाहिजे. आणि आता हे दोन्ही लेअर व्यवस्थितपणे मॅच करून घ्यायचे आहेत. मॅच करून इथे एक सरळ लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आपल्याला शिवण्यासाठी. आणि त्याचप्रमाणे इथे सुद्धा आपण एक सरळ लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. चॉकने तुम्ही करा किंवा पेन्सिलने करा. तर आपण चॉकने इथे हे मार्किंग करून घेतलेलं आहे दोन्ही बाजूनी. आणि आता आपण शिवून घेऊया. तिन्ही बाजूंनी ही शिलाई टाकून घेतलेली आहे आणि इथे इंटरलॉकिंग पण आपण केलेलं आहे सर्व बाजूने. आणि आता आपल्याला याला थोडीशी डेप्थ द्यायची आहे ती आपण इथे देऊन घेणार आहोत मार्किंग करून. तर आता इथे आपण हे मार्किंग करून घेतलेलं आहे 2 सेंटीमीटर इथून आणि खालून 2 सेंटीमीटर दोन्ही बाजूंनी आपण हे मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आपल्याला आता इथे हे जे आहे ट्रायंगल हा सेट करायचा आहे. दोन्ही बाजूंनी या पद्धतीने धरून आपण याला बरोबर आतून शिलाई मॅच करून घ्यायची आहे आणि हा असा ट्रायंगल तयार करून इथे शिवून घ्यायचा आहे. तर ही आणि ही शिलाई मात्र आपली मॅच झाली पाहिजे. आतून शिलाई चेक करून घ्यायची, मॅच होते इथे नाही, त्यानंतरच शिवायला घ्यायचं. शिवताना ही जी शिलाई आहे ही शिलाई एका बाजूला करायची आणि ही शिलाई एका बाजूला करायची जेणेकरून हे खूप जाड एकाच ठिकाणी होणार नाही आणि आपली शिलाई व्यवस्थित येईल.
पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूला पण शिवून घ्यायचं आहे. हे दोन्ही बाजूचे हे जे कोण आहेत हे मॅच करून घ्यायचे आहेत. ही शिलाई ह्या बाजूला घेतलेली आहे आणि ही शिलाई ह्या बाजूला घेतलेली आहे. आणि आता हे शिवून झाल्यानंतर हे जे कॉर्नर आहे थोडे कट करून घ्यायचे. दोन्ही बाजूचे कॉर्नर मी कट करून घेतलेले आहे आणि याला पण आपण इंटरलॉकिंग करून घेऊया. हे दोन्ही कॉर्नर पण कट करून त्याला इंटरलॉकिंग करून घेतलेलं आहे दोन्ही बाजूंनी आणि इथे सुद्धा आपण सर्व बाजूंनी इंटरलॉकिंग केलेलं आहे. आणि हिला आता उलटवताना अतिशय सावकाशपणे उलटवायची आहे. कॉर्नर याचे व्यवस्थित बाहेर काढायचे अंगठ्याने. स्लिंग बॅग तयार झालेली आहे. खूप सुंदर फिनिशिंग आलेलं आहे आणि ह्या डिझाईनमुळे तर अतिशय सुंदर दिसत आहे बॅग आपली. आणि ह्याला डेप्थ दिलेली असल्यामुळे यात वस्तू आपण व्यवस्थितपणे ठेवू शकतो. तर पर्स कोर्स मधला आपण हा पुढचा भाग कंप्लीट केलेला आहे. स्लिंग बॅग कशी तयार करायची ते आपण बघितलेलं आहे आज. तर इथे आपण बॅक साईडला एक झिपचा कंपार्टमेंट दिलेला आहे बघा, मोठा कंपार्टमेंट आहे हा. आणि आत आपण एक सिंगल कंपार्टमेंट घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आपण सहजपणे सामान ठेवता या बॅगेत म्हणून इथे डेप्थ दिलेली आहे बॅगेला. आणि पुढच्या बाजूला अतिशय सुंदर आपण पॅटर्न तयार केलेला आहे बघा, तुम्हाला दिसत असेल. इथे आपण ह्या छान प्लीट्स घेतलेल्या आहेत दोन्ही बाजूनी आणि एक सुंदर कापड आपण त्यात वापरलेलं आहे प्लीट्सच्या मध्ये. तर यामुळेच आपण इथे कंपार्टमेंट केलेला नाहीये, कारण आपल्याला हा पॅटर्न इथे तयार करायचा होता. आणि एक कम्फर्टेबल लेंथचा आपण हा बेल्ट घेतलेला आहे बघा, 24 इंच लेंथ आपण घेतलेली आहे या बेल्टची. तर या पद्धतीने आज आपण स्लिंग बॅग कशी तयार करायची ते बघितलेलं आहे. तुम्हाला माझी ही व्हिडिओ कळली असेल नक्कीच, असं मी गृहीत धरते. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू. बाय बाय.